नमस्कार, डेली होम कुकिंग फूडमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी बनवणार आहे सफेद वाटाण्याची भाजी। त्यासाठी टोपामध्ये घेतले आहेत उकडलेले सफेद वाटाणे, बाजूच्या बशीमध्ये चिरलेला कांदा, कढीपत्ता, ओल्या मिरच्या आणि आलं लसूण मिरचीची पेस्ट आणि टोमॅटोची प्युरी आणि एक बटाटा उकडून घेतला आहे आणि मसाल्याच्या डब्यामध्ये मसाले सुद्धा आहेत। गॅसवरती एक पॅन तापत ठेवला आहे। आता यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकायचे आहे। बघा 2 चमचे तेल टाकलं आहे। आता यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे। जिरं तडतडत आहे। आता त्यानंतर आपण कढीपत्त्याची पानं टाकली आहेत। कढीपत्त्याच्या पानं टाकल्यानंतर आपल्याला आता यामध्ये चिरलेला कांदा टाकायचा आहे। चिरलेला कांदा मस्तपैकी टाकून झाल्यावर चिरलेली हिरवी मिरची टाकून ह्याला चांगलं असं परतून घ्यायचं। बघा छान पद्धतीने हा परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये आलं लसूणची पेस्ट जी ठेचून घेतली आहे ती आता यामध्ये टाकायची आहे। बघा आलं लसूण मिरचीची पेस्ट आता यामध्ये टाकून झाल्यावर छान असं परतून घ्यायचं आहे। कांदा परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो प्युरी टाकायची आहे। 1 वाटी 2 टोमॅटो आपण ह्याच्यात प्युरी करून घेतली होती आणि हे सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे। आणि मग चांगलं असं परतून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये आता हळद टाकायची आहे। त्यानंतर मसाला 1 चमचा, धने पावडर 2 चमचे टाकायचे आहेत आणि पुन्हा परतायचं आहे, जेणेकरून आपण पॅनमध्ये जो कांदा आणि मिरची वगैरे टाकली आहे त्याला हे सर्व मसाले चवदार पद्धतीने छान असे लागतील। आता हा पॅनमधील कांदा छान असा परतून झाल्यावर आपल्याला यामध्ये उकडून घेतलेले सफेद वाटाणे टाकायचे आहेत। बघा आता आपण पाहू शकता टोपातील सफेद वाटाणे आपण ह्या पॅनमध्ये टाकलेले आहे आणि आता पूर्ण पॅनमध्ये हे सफेद वाटाणे जे आहेत ते आता चांगले असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे ढवळायचे आहेत, जेणेकरून सर्व मसाला या सफेद वाटाण्यांना लागेल। आता या सफेद वाटाण्यांमध्ये आपल्याला उकडून घेतलेला जो बटाटा आहे तो कुस्करून घ्यायचा आहे आणि हा कुस्करलेला बटाटा जो आहे उकडलेला तो या सफेद वाटाण्यांमध्ये टाकायचा आहे आणि पुन्हा चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली ही सफेद वाटाण्याची भाजी जी आहे उत्तमरित्या चवदार बनेल आणि छान अशी बनेल। आणि आता यामध्ये मीठ सुद्धा शिवरलं आहे चवीनुसार आणि आता पुन्हा एकदा आपण याला परतून घ्यायचं। चला परतून झालेला आहे। आता आपल्याला या भाजीला सफेद वाटाण्याच्या भाजीला उकळी आलेली पाहत आहात। आता या पॅनवरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे 5 ते 10 मिनिटासाठी। झाकण ठेवून झालेलं आहे, 5 ते 10 मिनिटं झालेली आहेत। आता हे झाकण काढायचं। बघा खूप सुंदर पद्धतीने आपली ही सफेद वाटाण्याची भाजी एकदम छान अशी झालेली आहे। आता फक्त आपल्याला ही भाजी बशीमध्ये घ्यायची आणि चपाती बरोबर खायची आहे, कारण का एवढी सुंदर भाजी दिसल्यावर कोणच थांबणार नाही खाल्ल्याशिवाय, म्हणून आधी पहिले ही भाजी बशीमध्ये काढून घेऊया। त्याआधी याच्यावरती कोथिंबीर पहिला शिवरून घेऊया, जेणेकरून चांगला असा फ्लेवर येईल कोथिंबीरीचा। चला कोथिंबीर सुद्धा मस्तपैकी शिवरून झालेली आहे। आता फ्लेवर सुद्धा या भाजीला छान आलेला आहे। आता ही भाजी बशीमध्ये काढून घेऊया पहिला। चला बशीमध्ये काढून घेऊया ही भाजी। बघा वाफाळलेली अशी गरमागरम सफेद वाटाण्याची भाजी किती सुंदर दिसत आहे। आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।